तिचा जन्म. तिचा जन्म झाला. चिमुकल्या चिमुकल्या पायांनी घराची शोभा वाढली. घरात लहान थोरांची वर्दळ वाढली. लक्ष्मी पावलांनी लक्ष्मीच घरात आली. हसण्याच्या किलकऱ्या घरात घुमू लागल्या. काठीवर टेकलेली पणजी बालपणात हरवली. दात नसलेल्या ओठांनी तीही बोबडी बोलायला लागली. तिचा जन्म जणू काही जगण्याची दिशा ठरवून गेला. रांगत रांगत सारा गावच गोजिरा वाटला. दारातली तुळसही प्रसन्न झाली. हसत मुखाने पुन्हा टवकरल्यासारखे पाहू लागली. दारातील लिंबाचे झाड मोठमोठ्याने हसू लागले. जणू काही नभालाच प्रत्युत्तर देऊ लागले. गोठ्यातली गाय निवांत चारा खाऊ लागली. जणू तिला तिच्या चाऱ्याचीच चिंता मिटली होती. तिच्या येण्याने घर काही नाही तर सारा निसर्गच नटला होता. अबाधित ठेवशील मला आणि या विश्वाला, हा विश्वास मात्र त्याला पटला होता. मुलगी. प्रत्येक घरात एक तरी मुलगी असावी. लहानपणी अगदी बावलीच दिसावी. बाबा बाबा म्हणत घरभर फिरावी. प्रत्येक घरात एकतरी मुलगी असावी. आजी आजोबांचा विरंगुळा असावी. तिच्याशी खेळताना वही विसरावी. प्रत्येक घरात एकतरी मुलगी असावी. थोडीशी खोडकर, थोडीशी खट्याळ, पण प्रत्येकाचीच लाडकी असावी. प्रत्येक घरात एकतरी मुलगी असावी. आईला थकवणारी, बाबाला हसवणारी, घरात आल्या आल्या कुशीत शिरणारी. प्रत्येक घरात एकतरी मुलगी असावी. घोडा बनवून पाठीवर बसावी. बाबा पडला म्हणून जोरजोरात हसावी. प्रत्येक घरात एकतरी मुलगी असावी. बाबा लवकर नाही आला म्हणून रुसावी. जेवताना मात्र बाबाच्याच मांडीवर बसावी. आईबाबांची मैत्रीण व्हावी. आजी आजोबांची काठी व्हावी. प्रत्येक घरात एकतरी मुलगी असावी. नाजूक तिच्या स्पर्शात अशी ओढ असावी. तिने जवळ येताच वेदना पळून जावी. प्रत्येक घरात एकतरी मुलगी असावी. प्रत्येक घरात एकतरी मुलगी असावी. कसे मानू आभार देवा, मुलगी पदरी दिली. आतापर्यंत बाई होते, आता आई मी झाले. उपवास तपास आणि व्रत फळाला माझी आली. लेकीच्या रूपाने साक्षात लक्ष्मी घरी आली. ती आली, माझ्या घरी उत्सव सुरू झाला. रोजच्या सर्व दिनचर्येचा क्रमही बदलून गेला. नीटनेटका संसार माझा अजून जास्त खुलला. नीटनेटका संसार माझा अजून जास्तच खुलला. लेकीच्या पैंजणाच्या आवाजावर तोही नाचू लागला. सगळं जिथल्या तिथं असायचं जेव्हा ती नव्हती. अगदी सगळं जिथल्या तिथं असायचं जेव्हा ती नव्हती. आता वस्तू घर अन माणसं फिरतात तिच्या भोवती. आता वस्तू घरभर आणि माणसं फिरतात तिच्या भोवती. खेळण्याचा कितीही पसारा नाही वाटत. अहो, खेळण्याचा कितीही पसारा नाही वाटत. तिच्या हसण्याशिवाय सुख कशातच नाही भेटत. बोबडे बोल समजताना स्वतः लहान व्हायला लागतं. हो, बोबडे बोल समजताना स्वतःच लहान व्हायला लागतं. तिच्या रांगण्या पळण्यात भान माझं हरपतं. तिच्या येण्याने आमच्या जीवनाची बाग बहरली. कसे मानू आभार देवा, मुलगी पदरी दिली.